हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या. स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे, जिकडे आपण खूपच सोप्या पद्धतीतून मराठीमधून इंग्लिश शिकत असतो. आजचा आपला टॉपिक आहे इन वर्सेस इन टू. मला रिसेंटली एक कमेंट आली होती की मॅम, नक्की इन कधी वापरायचं आणि इन टू कधी वापरायचं, फरक काय आहे माहिती नाही आहे, तर जरा एक्सप्लेन कराल का? त्यासाठीच एक डिटेलमध्ये व्हिडिओ आलेला आहे इन वर्सेस इन टू. आता प्रॉब्लेम असा होतो की बऱ्याचदा आपण कधी कधी इन म्हणतो, कधी कधी इन टू म्हणतो, कधी कधी इनसाईड म्हणतो, पण आपल्याला एक्झॅक्ट अर्थच माहिती नसतो. आणि असं होतं की आपण इंग्लिश बोलताना बोलून तर जातो, पण काय चुकीचं आहे काय बरोबर आहे हे सांगायलाच कोणी नाही आहे, आपल्या चुका सुधारायलाच कोणी नाही आहे, कारण आपल्याला कळतच नाही की अरे आपण हे चुकीचं बोललेलो आहे. किंवा इकडे इन नाही तर इन टू वापरायला हवं होतं, इन टू नाही तर इन वापरायला हवं होतं, किंवा इनसाईड वापरायला हवं होतं. त्यासाठीच या ज्या छोट्या छोट्या चुका घडतात इंग्लिश बोलताना, त्या अवॉइड करण्यासाठी आजचा आपला टॉपिक आहे इन वर्सेस इन टू. खूप इम्पॉर्टंट आहे, छोट्या छोट्या गोष्टी शिकणं, आपल्याला वोकॅबलरी येत असते, ग्रामर येत असतं, पण कधी कधी ह्या छोट्या गोष्टी मिस आउट होऊन जातात आणि वाक्याचा अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, लक्ष देऊन बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी हे जे लाल सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि त्याच्या शेजारील घंटीचं बटणही दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला फोनवर नोटिफिकेशन येईल. तसंच या छोट्याशा बटणवर क्लिक केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन तुम्हाला दिसेल, जिथे मी तुमच्या उपयोगी येणाऱ्या ईबुक्सच्या लिंक्स, नोट्सच्या लिंक्स, वेगवेगळ्या ॲप्सच्या लिंक्स, तसंच आपल्या इंग्लिश स्पीकिंग कोर्सच्या लिंक्ससुद्धा मी देत असते. नाउ लेट्स बिगिन विथ द व्हिडिओ. इन आणि इन टू आपण बघणारच आहोत, पण त्याही आधी स्क्रीनकडे बघा, तुम्हाला दिसतंय बघणार आहोत इन आणि इनसाईड कसं आणि केव्हा वापरावं, म्हणजे तुमचं थोडंसं कन्फ्युजन निघून जाईल. हाऊ अँड वेन टू यूज इन अँड इनसाईड. ऑल राईट, जेव्हा एखादी गोष्ट दुसऱ्या एखाद्या गोष्टीने घेरलेली असते तेव्हा इन हा शब्द स्थिती दर्शवण्यासाठी वापरला जातो. म्हणजे काय? द वर्ड इन इज यूज्ड टू डिनोट अ स्टेट व्हेन समथिंग इज एनक्लोज्ड बाय समथिंग एल्स. ऑल राईट, आता अनेक बाबतीमध्ये इन आणि इनसाईड सारखेच असतात. एखादी व्यक्ती, ठिकाण, वस्तू किंवा प्राणी विशिष्ट स्थानात स्थित आहे असं तुम्हाला म्हणायचं असेल तेव्हा इन या शब्दाचा आपण वापर करतो. इन आणि इनसाईड आर द सेम इन मेनी केसेस. ऑल राईट, सो यूज इन व्हेन यू मीन दॅट अ पर्सन, प्लेस, थिंग ऑर ॲनिमल इज लोकेटेड इन अ स्पेसिफिक लोकेशन. आता ह्याचं आपण एक्झाम्पल बघूया. तुम्ही म्हणाल हे तुम्ही काय वाचून दाखवलं आम्हाला काही कळत नाही आहे, तर अजिबात घाबरू नका, आपण एक्झाम्पल बघूया, म्हणजे तुम्हाला समजेल की एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे. एक्झाम्पल, आम्ही घरात आहोत, म्हणजे वी आर इन द हाऊस. पण हेच जर तुम्ही मराठीमध्ये म्हटलात आम्ही घराच्या आत आहोत, तिकडे येतं वी आर इनसाईड द हाऊस. कळलं तुम्हाला? आम्ही घरात आहोत, वी आर इन द हाऊस. आम्ही घराच्या आत आहोत, वी आर इनसाईड द हाऊस. अर्थ तोच होतोय, ओके, अर्थ सेम आहे. नेक्स्ट इज, कपडे कपाटात आहेत, द क्लोथ्स आर इन द क्लोजेट. कपडे कपाटाच्या आत आहेत, द क्लोथ्स आर इनसाईड द क्लोजेट. तुम्हाला फरक समजतोय? ओके, ते आधीच स्टेडियममध्ये होते, दे वर ऑलरेडी इन द स्टेडियम. ते आधीच स्टेडियमच्या आत होते, दे वर ऑलरेडी इनसाईड द स्टेडियम. सो कशाच्या तरी आत जेव्हा आपल्याला सांगायचं आहे तेव्हा वी आर युझिंग द वर्ड इनसाईड. ठीक आहे, गणेश लिफ्टमध्ये एकटाच उभा होता, गणेश स्टूड अलोन इन द एलिव्हेटर. गणेश लिफ्टमध्ये एकटाच उभा होता, गणेश स्टूड अलोन इनसाईड द एलिव्हेटर. सो इकडे दोन्ही इंग्लिश सेंटेन्सेस आर राईट. ठीक आहे, नेक्स्ट इज, आता इनसाईड या शब्दाचा अर्थ असा आहे की भौतिकरित्या बंद असणे, म्हणजे एखाद्या कंटेनरमध्ये एखादी गोष्ट बंद आहे, किंवा एखाद्या वाहनामध्ये बंद आहे, एका बॉक्समध्ये बंद आहे, किंवा चार भिंतींमध्ये मी आत्ता बसलेली आहे, सो आय एम इनसाईड अ रूम राईट नाव. ठीक आहे, सो तेव्हा इनसाईड आपण वापरू शकतो. ठीक आहे, समजले? कॉन्सेप्ट खूप इझी आहे. द वर्ड इनसाईड इम्प्लाईज दॅट द थिंग इज फिजिकली एनक्लोज्ड. इट इज इन अ कंटेनर, मग बॉक्स असू दे, व्हेकल असू दे, बिल्डिंगमधल्या वॉल्स असू दे, काही पण असू दे. ठीक आहे, आता
याचा अर्थ असा आहे की सामान्य स्थान वेळ समाविष्ट करणे किंवा इतर परिस्थितींबद्दल बोलत असताना जिथे तुम्ही शारीरिकदृष्ट्या वेढलेले नसाल तेव्हा तुम्ही इन वापरावे इनसाइड नाही. म्हणजे मी ऑस्ट्रेलियात राहतो, आय लिव्ह इन ऑस्ट्रेलिया. आता आय लिव्ह इनसाइड ऑस्ट्रेलिया आपण म्हणू शकत नाही. ऑस्ट्रेलिया आहे पण ऑस्ट्रेलियाला काय चार भिंती आहेत का? नाही. मॅप पुरतं आपल्याला माहिती आहे ऑस्ट्रेलिया कुठं आहे. सो आपण इनसाइड ऑस्ट्रेलिया असं म्हणत नाही. आय लिव्ह इन ऑस्ट्रेलिया. माझा वाढदिवस जुलैमध्ये आहे. माय बर्थडे इज इन जुलै. माय बर्थडे इज इनसाइड जुलै आपण म्हणू शकतो का? तर नाही. जुलैच्या आतमध्ये मी बसली आहे का किंवा जुलैच्या मध्ये माझा बर्थडे आहे पण मी एनक्लोज नाही आहे. म्हणजे काय? जुलैनी मला घेरलं आहे का चारी बाजूनी? जुलै काही व्यक्ती आहे का? जुलै काही कार्डबोर्ड आहे का? नाही. सो माय बर्थडे इज इन जुलै. जुलैमध्ये माझा वाढदिवस आहे. तो एका बँडमध्ये गिटार वाजवतो. ही प्लेज गिटार इन अ बँड. ओके, बँडमध्ये गिटार वाजवतो. ही प्लेज गिटार इन अ बँड. इनसाइड अ बँड होणार नाही. सो इनसाइड कधी होणार तुम्हाला समजलं? इनसाइड तेव्हाच होणार जेव्हा यू आर एनक्लोज. तुम्ही चार भिंतींमध्ये आहात, वाहनामध्ये आहात, ट्रकमध्ये आहात, घरामध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, मूवी थिएटरमध्ये आहात, स्कूलमध्ये आहात. तुम्हाला कशाने तरी घेरलेलं आहे तेव्हा तुम्ही इनसाइड वापरा. अदरवाईज तुम्ही इन वापरू शकता. ठीक आहे, काही एक्झाम्पल्स बघूया. जेव्हा एखादी वस्तू एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये किंवा ठिकाणाच्या किंवा स्थानाच्या आत असते किंवा इतर कोणत्याही गोष्टीमध्ये असते तेव्हा तुम्ही काय वापरणार आहात? इन वापरणार आहात. माझ्या पर्समध्ये काही चावी आहे का? इज देअर एनी की इन माय पर्स? ठीक आहे, आता पर्स एनक्लोज्ड असते, तिकडे तुम्ही इनसाइड सुद्धा वापरू शकता. आता मी इन कधी कधी आपण वापरणार आहोत त्याचे एक्झाम्पल सांगते. इज देअर एनी की इन माय पर्स? ते मुंबईच्या बाहेरील भागात राहतात. दे लिव्ह इन द आउटस्कर्ट्स ऑफ मुंबई. बॉक्समध्ये कोणतीही औषधं नाहीत. देर आर नो मेडिसिन्स इन द बॉक्स. बरोबर आहे. देर आर नो मेडिसिन्स इनसाइड द बॉक्स सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर ओंकार नदीत पोहत होता. ओंकार वॉज स्विमिंग इन द रिवर. ठीक आहे, रुजुता उद्यानात तुमची वाट पाहत आहे. रुजुता इज वेटिंग फॉर यू इन द पार्क. माझ्या वर्गात बोलू नका. डोंट टॉक इन माय क्लास. ऑल राईट, जय लंडनमध्ये आहे. जय इज इन लंडन. ती 15 वर्षापासून पुण्यात राहते. शी हॅज बीन लिव्हिंग इन पुणे फॉर 15 इयर्स. आता तुम्ही इथे इनसाइड वापरू शकता का? शी हॅज बीन लिव्हिंग इनसाइड पुणे फॉर 15 इयर्स. तर नाही. ऑल राईट, आपण घेरलेलो नाही आहे. पुणेने आपल्याला घेरलेलं नाही आहे. आपण पुण्यात राहतो आहे. इन पुणे. ठीक आहे, नेक्स्ट इज पत्नी घरातच राहिली आणि नवरा बाहेर गेला. द वाईफ रिमेंड इन द हाऊस अँड द हजबंड वेंट आउट. मी ते त्या मोठ्या निळ्या बॉक्समध्ये ठेवले होते. आय केप्ट इट इन दॅट बिग ब्लू बॉक्स. किंवा आय केप्ट, आता इथे बॉक्स आहे म्हणून तुम्ही इनसाइड पण वापरू शकता. आय केप्ट इट इनसाइड दॅट बिग ब्लू बॉक्स. किंवा आय केप्ट इट इन दॅट बिग ब्लू बॉक्स. टंग ट्विस्टर आहे बिग ब्लू बॉक्स, बट अर्थ समजून घ्या. ऑलराईट, नेक्स्ट इज काळ्या शर्टातील मुलगा त्याचा भाऊ आहे. द बॉय इन द ब्लॅक शर्ट इज हिज ब्रदर. आता अजून कधी आपण इन वापरायचं? जेव्हा एखादी गोष्ट दुसऱ्या एखाद्या गोष्टीचा भाग असते. वन समथिंग इज अ पार्ट ऑफ समथिंग एल्स, वी आर गोइंग टू यूज इन. सोहम कंपनीत टीम लीडर म्हणून काम करतो. सोहम वर्क्स ॲज द टीम लीडर इन द कंपनी. किंवा अजून कधी इन वापरणार आपण? विशिष्ट कालावधीत सूचित करण्यासाठी सुद्धा आपण इन वापरतो. इट इज ऑल्सो यूज टू इंडिकेट अ पर्टिक्युलर पिरियड. ड्युरिंग अ पर्टिक्युलर पिरियड म्हणजे काय? 2016 ती मुंबईला अभ्यासासाठी गेली होती. इन 2016 शी वेंट टू मुंबई फॉर स्टडीज. ऑल राईट, सो इनचे आपण वेगळे वापर बघतोय. तुम्हाला इनचा अर्थ समजला आहे. आता कधी कधी तुम्ही वापरणार आहात ते आत्ता आपण बघतोय. आय होप तुम्हाला आत्तापर्यंत समजलेलं आहे. 2014 तिचा अपघात झाला ज्यामध्ये तिने तिचे पाय गमवले. शी मेट विथ अन ॲक्सिडेंट इन 2014 इन विच शी लॉस्ट हर लेग्स. माझ्या फावल्या वेळात मला चित्रपट पाहायला आवडतात. इन माय स्पेअर टाईम आय लव्ह टू वॉच मूवीज.
ती तिच्या विशीच्या मध्यात आहे. शी इज इन हर मिड ट्वेंटीज. अजून कधी इन वापरतो आपण? वेळ सूचित करण्यासाठी देखील इनचा वापर करू शकतो. इट कॅन बी ऑल्सो यूज टू इंडिकेट टाईम. दुपारचं जेवण 5 मिनिटात वाढलं जाईल. लंच विल बी सर्व्ड इन 5 मिनिट्स. मी तुला 10 मिनिटात कॉल करेन. आय विल कॉल यू इन 10 मिनिट्स. फ्लाईट 15 मिनिटात निघेल. द फ्लाईट लीव्स इन 15 मिनिट्स. तो अर्ध्या तासात बाहेर येईल. ही कम आउट इन हाफ एन आवर. आणि कधी वापरतो आपण इन? तर दिशा दाखवण्यासाठी, टू शो डिरेक्शन. सूर्य पश्चिमेला मावळतो. द सन सेट्स इन द वेस्ट. किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवसायाबद्दल बोलण्यासाठी सुद्धा आपण इनचा वापर करतो. टू टॉक अबाउट अ पर्सन्स ऑक्युपेशन, म्हणजे तिने सांगितले की तुम्ही वेब प्रकाशनात आहात. शी सेड यू आर इन वेब पब्लिशिंग. किंवा तिने सांगितले की तुम्ही बँकेत काम करता. शी सेड यू आर वर्किंग इन अ बँक. ठीक आहे. आता इन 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 खूप बघितलं आपण. इनचे खूप एक्झाम्पल्स बघितले. इनमध्ये अजिबात कन्फ्युजन व्हायला नाही पाहिजे. खूपच एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगितले. आता बघूया इनटू. इनटू कसं आणि केव्हा वापरायचं? हाऊ अँड वेन टू यूज इनटू. इनटू या शब्दाचा अर्थ सामान्यतः एखाद्या गोष्टीच्या आतील दिशेने जेव्हा हालचाल होते किंवा परिवर्तन होतं तेव्हा आपण इनटू वापरतो. म्हणजे काय? गणेश लिफ्टमध्ये गेला. गणेश वॉक्ड इनटू द एलिव्हेटर. किंवा तिने स्विमिंग पूलमध्ये उडी मारली. शी जम्प्ड इनटू द स्विमिंग पूल. किंवा आम्ही घरात गेलो. वी वेंट इनटू द हाऊस. कार टेलिफोनच्या खांबाला धडकली. द कार क्रॅश्ड इन टू अ टेलिफोन पोल. सुरवंटाचे फुलपाखरू झाले. द कॅटरपिलर टर्न्ड इन टू अ बटरफ्लाय. सो तुम्हाला कळलंय का इनटू आपण कधी वापरतो? जेव्हा ट्रान्झिशन होतं एका गोष्टीचं दुसऱ्या गोष्टीमध्ये, किंवा आपली हालचाल होते एका ठिकाणाहून दुसरीकडे, तेव्हा आपण इनटू या शब्दाचा वापर करतो. ठीक आहे. इन आणि इनटू हे एकतर दोन्ही प्रेपोझिशन्स आहेत. हे तर बेसिक आय होप तुम्हाला माहिती असेल. आता विथ द वर्ब्स पुट, थ्रो, ड्रॉप अँड फॉल यू कॅन यूज आयदर इनटू और इन. म्हणजे काय? वर्ब्स आहेत हे पुट, थ्रो, ड्रॉप आणि फॉल. या वर्ब्ससोबत तुम्ही इनटू किंवा इन काही पण वापरू शकता. एक्झाम्पल बघूया. त्यांनी कार्ड त्याच्या खिशात ठेवलं. ही पुट द कार्ड इन टू हिज पॉकेट किंवा इन हिज पॉकेट, दोन्ही चालतं. मी कागदाचा कप कचऱ्यात टाकला. आय थ्र्यू द पेपर कप इन टू द ट्रॅश किंवा इन द ट्रॅश, दोन्ही बरोबर आहे. तिचा तोल गेला आणि ती नदीत पडली. शी लॉस्ट हर बॅलन्स अँड फेल इन टू द रिव्हर ऑर इन द रिव्हर, बोथ आर करेक्ट. आता इनटू कधी कधी वापरतो ते सांगते मी तुम्हाला. विशिष्ट ठिकाणी आत जाण्यासाठी, म्हणजेच टू मूव इनसाइड इन अ पर्टिक्युलर प्लेस, आपण इनटू वापरतो. खोलीत जा, गेट इन टू द रूम. साहिल खोलीत आला तेव्हा मी वर्तमानपत्र वाचत होते. I was reading the newspaper when Sahil came into the room. Tejashree tisa mobile phone purse madhe thevat ahe. Tejashree is putting her mobile phone into the hand purse. Umedwarana pariksha hall madhe electronic upakarna anyachi parvangi nahi. The candidates are not allowed to bring electronic devices into द एक्झाम हॉल. रिनी हॉस्पिटलमध्ये जात आहे. रिनी इज गोईंग इन टू द हॉस्पिटल. पोलीस इमारतीत धावले. द पोलिसमॅन रश्ड इन टू द बिल्डिंग. कचरा डस्टबिनमध्ये टाका. थ्रो द गार्बेज इन टू द डस्टबिन. केव्हा आपण अजून कधी इनटू वापरू शकतो? तर जेव्हा एखादी गोष्ट एका माध्यमातून दुसऱ्यामध्ये रूपांतरित होते तेव्हा इनटू वापरू शकतो. म्हणजे काय? वन समथिंग कन्वर्ट्स ऑर चेंजेस फ्रॉम वन मीडियम इनटू अनादर, वी कॅन यूज इनटू. फॉर एक्झाम्पल, मग साप माणसात बदलला. युजली लहान मुलांच्या गोष्टींमध्ये असतं, मग साप माणसात बदलला. किंवा बेडूक अचानक प्रिन्समध्ये बदलतो, तर हे ट्रान्झिशन झालं, राईट, फ्रॉम वन मीडियम टू अनादर. तेव्हा आपण इनटू वापरू शकतो. इन इंग्लिश, देन द स्नेक टर्न्ड इनटू अ मॅन. केकचे तुकडे करा. कट द केक इनटू
पीसेस किंवा वर्गीकरण किंवा विभाजनामध्ये म्हणजे क्लासिफिकेशन किंवा डिव्हिजन आपण जेव्हा करतो तेव्हा इंटू आपण वापरतो. पुस्तक वेगवेगळ्या युनिट्समध्ये विभागलेले आहे. द बुक इज डिवायडेड इंटू डिफरंट युनिट्स. किंवा एखाद्या गोष्टीला तीव्रतेने स्पर्श करणाऱ्या हालचाली सूचित करण्यासाठी इंटूचा वापर केला जातो. इट इज यूज टू इंडिकेट मूवमेंट इन्व्हॉल्विंग टचिंग समथिंग इंटेन्सली. एक्झाम्पल, आकाशने त्याची कार रस्ता दुभाजकावर आदळली. आकाश क्रॅश्ड हिज कार इंटू अ रोड डिवायडर. काहीतरी इम्पॅक्टफुल त्यांनी केलं आहे तेव्हा आपण इंटूचा वापर केला. ठीक आहे, तसंच अजून इंटू कधी वापरलं जाऊ शकतं? जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करायचा आहे किंवा कुठल्या तरी दिशेने जायचं सुद्धा आहे तेव्हासुद्धा इंटूचा वापर केला जाऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, आरशात पहा, लुक इंटू द मिरर. किंवा त्याने या प्रकरणाची माहिती मिळवण्यासाठी कागदपत्रे नीट वाचली. ही रेड द डॉक्युमेंट्स थरली टू गेन इनसाईट इंटू द मॅटर. काहीतरी एकदम डीप काहीतरी शोधायचं होतं तर आपण इंटू या शब्दाचा वापर केला आहे. आम्ही रेकॉर्ड विचारात घेऊ. विल टेक द रेकॉर्ड्स इंटू कन्सिडरेशन. किंवा गणितात आपण इंटू वापरतो. कसं? 2 × 5 म्हणजे 10. 5 × 2 = 10. सो आपण इंटूचा वापर गणितात पण करतो. आता अजूनही तुम्हाला जर डाऊट असेल इन आणि इंटू कधी वापरायचं तर अजून थोडेसे काही एक्झाम्पल्स तुमचा डाऊट क्लिअर करण्यासाठी बघूया इन आणि इंटू वापरून. एप्रिलमध्ये माझी रूममेट तिच्या नवीन फ्लॅटमध्ये राहायला गेली. इन एप्रिल माय रूममेट मूव्ड इंटू हर न्यू फ्लॅट. का आपण इंटू वापरलं? कारण ती मूव्ह झाली एका स्थानातून दुसऱ्या स्थानाकडे. दॅट्स वाय वी आर युझिंग इंटू. घरात काय चालले आहे हे पाहण्यासाठी शेजारी माझ्या घरात आले. द नेबर्स केम इंटू माय हाऊस. त्यांच्या घरातून ते माझ्या घरात आले म्हणून इंटूचा वापर केला आहे. टू सी व्हॉट्स गोईंग ऑन इन द हाऊस. ओके, का? बघायला की माझ्या घरी काय सुरू आहे. तिकडे आपण इनचा वापर केला आहे. द नेबर्स केम इन टू माय हाऊस टू सी व्हॉट्स गोईंग ऑन इन द हाऊस. ठीक आहे, या शहरात कोणतेही PG कॉलेज आहे का? मला त्यात प्रवेश घ्यायचा आहे. इज देअर एनी पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेज इन दिस सिटी? आय वॉन्ट टू टेक ॲडमिशन इन टू इट. ऑल राईट, नाटक 4 दृश्यांमध्ये विभागलेले आहे. द ड्रामा इज डिवायडेड इन टू 4 सीन्स इन टोटल. आता बघा स्क्रीनवर तुम्हाला कंपॅरिझन चार्ट दिसत असेल. एक समरी कळेल तुम्हाला की नक्की इन आणि इंटूमध्ये फरक काय आहे, कधी वापरायचं. तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा जर तुम्हाला एन्टायर PDF हवी असेल, जे आत्ता तुम्ही साईडला स्क्रीनवर पाहिलं ते सगळे तुम्हाला हवे असतील गोष्टी, तर आपल्या वेबसाईटवर ही PDF मी लिस्ट केलेली आहे. इथून पुढे जे सगळे व्हिडिओज येतील आणि मी जी अशी साईडला PDF जी तुम्हाला दाखवती त्या सगळ्या PDF आता तुम्हाला www.aishwaryapatekar.com या वेबसाईटवर मिळणार आहे आहे शॉप या सेक्शनच्या अंडर. एवढं सगळं तुम्हाला नसेल शोधायचं तर सरळ डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिकडे लिंक दिलेली असेल, ती लिंक क्लिक करून तुम्ही ही PDF डाउनलोड करू शकता. फक्त 10 रुपयाला मी या PDF ठेवणार आहे. तुम्ही एक मोबाईलमध्ये एक फोल्डर करू शकता जिकडे इंग्लिश असतं. त्या फोल्डरला तुम्ही सपोज नेम दिलं सगळ्या PDF. जसं जसं तुम्ही व्हिडिओ बघत जाल तुम्हाला जे टॉपिक्स इम्पॉर्टंट वाटतील त्याचं तुम्ही PDF घ्या आणि डाउनलोड करून त्या तुमच्या फोल्डरमध्ये ठेवा. सो दॅट पुढे कधी तुम्हाला आयुष्यात गरज पडली, पटकन एखादं वाक्य तुम्हाला माहिती नसेल किंवा अर्थ माहिती नसेल आणि त्या तो जो सब्जेक्ट आहे तो आपण इथे कवर केला असेल तर तुम्हाला लगेच ती PDF ओपन करून ॲक्सेस करता येईल. सो तुम्ही असा फोल्डरसुद्धा बनवू शकता. ऑल राईट, आता बघूया कंपॅरिझन चार्ट. अर्थ पहिले बघूया इनचा. इन इज यूज्ड व्हेन समथिंग इज विदिन, दॅट इज वन थिंग कंटेन्स अनादर. म्हणजे कशाच्या तरी आत जेव्हा एखादी गोष्ट आहे तेव्हा आपण इनचा वापर करतो. आणि मग इनटू कधी वापरतो? व्हेन समवन ऑर समथिंग कम्स फ्रॉम आउटसाइड टू इनसाइड वी यूज द वर्ड इनटू. म्हणजे बाहेरून आत जेव्हा एखादी वस्तू येते किंवा कोणीतरी येतं किंवा आतून बाहेर, ओके, जेव्हा म्हणजे मूव्हमेंट होते एका जागेतून दुसऱ्या जागी, दॅट्स वेन वी यूज द वर्ड इंटू. आता इन टॉक्स अबाउट पोझिशन, ठीक आहे, स्थान. आणि इंटू टॉक्स अबाउट डेस्टिनेशन म्हणजे कुठे जायचं आहे आपल्याला, ठीक आहे, त्याच्याबद्दल इंटू बोलतं. Used. आता when is in used? When someone or something is in rest. ठीक आहे, मी एका जागी बसलेली आहे, rest
पोझिशनमध्ये आहे तर इनचा वापर होतो. म्हणजे काय, आय एम लिव्हिंग इन दुबई, मी दुबईमध्ये राहते. आणि इनटूचा वापर आपण कधी करतो, वेन समवन ऑर समथिंग इज इन मोशन, काहीतरी घडतं आहे, ठीक आहे, काहीतरी मोशन घडती आहे. जसं की मिल्क इज कन्व्हर्टेड इन टू कर्ड, ठीक आहे, दूध दह्यामध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे, ठीक आहे. सो ही मोशन झाली, राईट, दूध इन टू दही, हे ट्रान्झिशन झालं, दॅट्स वाय वी आर युझिंग इन टू. मिल्क इज कन्व्हर्टेड इन कर्ड असं युजली आपण नाही म्हणत, इन टूचा वापर जास्ती योग्य राहील. अजून एक्झाम्पल सांगायचं झालं तर इन 1947 इंडिया गॉट इंडिपेंडन्स, ठीक आहे, मिळालं, झालं इन 1947, पण द चाइल्ड फेल इन टू द पॉट होल, ओके, म्हणजे एक मुलगा खड्ड्यामध्ये पडला, काहीतरी झालं, चालत होता रस्त्यावरून आणि तो कशा तरी पडला, मूवमेंट झाली, राईट. सो आपण इन टू वापरलं, इन टू द पॉट होल. ही वर्क्स इन मायक्रोसॉफ्ट, मायक्रोसॉफ्टमध्ये तो काम करतो. 9 × 9 = 81, अगेन मॅथ्स आहे हे. ही वर्क्स इन मायक्रोसॉफ्ट, आता इथे आपण इन टू म्हणणार आहोत का, नाही, काही ट्रान्झिशन होत आहे, मूवमेंट होती, नाही, तो मायक्रोसॉफ्टमध्ये काम करतो, ठीक आहे, गुड, डन. सो इन, आणि 9 × 9 = 81, 9 × 9 = 81. आय होप आता इन आणि इन टूमधलं कन्फ्युजन तुमचं गेलं असेल, इन आणि इन टू हे टॉपिक्स तुम्हाला कळले असतील. तुमचा आता होमवर्क असा आहे की इनचं एक वाक्य बनवून दाखवा आणि इन टू असेल असं एक वाक्य बनवून दाखवा. दोन वाक्य तुम्हाला कमेंट करून सांगायची आहेत. आणि जर तुम्हाला अजूनही इंस्टाग्रामवर फॉलो नसेल गेलं, इंस्टाग्रामवर फॉलो करा. दोन इंस्टाग्राम अकाउंट आहेत, एक माझं जे अकाउंट आहे स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या, तिकडे आता मी रोज वर्ड ऑफ द डे नवीन नवीन शब्द टाकत असते किंवा नवीन नवीन छोटे छोटे 30 सेकंडचे व्हिडिओ टाकत असते, तिकडे फॉलो करायला विसरू नका. आणि जर खरंच तुम्हाला स्टेप बाय स्टेप इंग्लिश शिकायचं असेल तर ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स आहे, त्याची सगळी माहिती डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन बघू शकता किंवा www.aishwaryapatekar.com माझ्या वेबसाईटवर जाऊन कोर्सेस या टॅबच्या अंडर सगळी माहिती बघू शकता. ऑल राईट, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कीप प्रॅक्टिसिंग इंग्लिश अँड टेक केअर.